संकटांवर मात करण्यासाठी, जीवनात समृद्धी आणण्यासाठी आणि आपली स्वप्न पूर्ण करण्यासाठी आता आपल्याला साथ देतील शुभरत्न. आर्थिक, प्रापंचिक, राजकीय आणि शारीरिक भरभराटीसाठी आजच आपल्या राशीचं शुभरत्न परिधान करा. 5 पिढ्यांपासून विश्वासाची परंपरा. शुभरत्न केंद्र, AH मोतीवाला, नेहरू चौक, महाराष्ट्र बँकेसमोर, निपाणी. मोबाईल 09448 14 24 21. देवगड, मालवण, वेंगुर्ला, कुडाळ, विशेष करून मी 4 तालुके एवढ्यासाठी बोलतो. या 4 तालुक्यामध्ये जो आंबा, हापूसचा आंबा होतो, तो हापूसचा आंबा भेट पार्सल म्हणून जेव्हा मुंबईत पाठवला जातो, भेट पार्सल म्हणून पाठवला जाणारा आंबा ट्रान्सपोर्टने न पाठवता लक्झरी बसवर तो पाठवला जातो. किंवा माझी आंब्याची बाग आहे, माझ्या बागेमध्ये माझे भाऊ, माझे काका, माझे मामा, आत्या, या सगळ्यांना मी भेट पार्सल पाठवतो. ती भेट पार्सल मी लक्झरी बसवर पाठवतो, कारण ती त्वरित मिळतात, त्याची वाहतूक खूप पद्धतीने होऊ शकते. कारण 2-2 डझनचे बॉक्स असतात. 2-2 डझनच्या बॉक्सच्या 5 किंवा 6 जर थप्प्या मारल्या तर तो आंबा खराब होतो. आणि ट्रान्सपोर्ट मधनं पाठवला तर 6, 10, 8, 10 अशा थप्प्या होतात आणि तो आंब्याला त्रास होतो. अशा वेळेला भेट पार्सलचा आंबा जो आहे हा ऑलवेज आतापर्यंत आपलं असं आहे की तो बसमधनं पाठवला जातो, बसवर टाकला जातो. आणि आता त्याला कोणी हे नव्हते, आठवत नव्हते असणार. पण काल जी घटना घडली, काल सिंधुदुर्गातनं जाणाऱ्या सगळ्या बसेस, रत्नागिरी सगळ्या बसेस या कोल्हापूर मार्गे पुन्हा हायवेने जातात. त्या सगळ्या बसेस पुन्हा सातारा आरटीओने अडवल्या आणि सातारा आरटीओने ही सगळी भेट पार्सल जी आंब्याची पार्सल होती ती पार्सल खाली उतरवली की अशा पद्धतीने लक्झरीवर तुम्ही आणि सगळी वाहतूक रोखली. ती सगळे पार्सल आंब्याची बॉक्स उतरवले जातात आणि तिथला टेम्पो करून तुम्ही घेऊन जा म्हणून सांगितले. आणि त्यामुळे गेले 2 दिवस सिंधुदुर्गातल्या कुठल्याही लक्झरी करणार, सिंधुदुर्गातला शेतकरी जो आहे, आंबा उत्पादक शेतकरी आहे, तो भेट पार्सल किंवा आंब्याची वाहतूक करू शकत नाही. आणि हा एकतर ह्या वर्षी आंबा एवढा अल्प प्रमाणात आहे, कमी आहे. म्हणजे देवगडमध्ये तर गेले 8 दिवस आंबाच नाही. आता कुठे हळूहळू सुरू होतोय. रत्नागिरीचा आंबा संपला होता, आता कुठेतरी थोडासा सुरू होतोय. कॅनिंग पूर्णपणे बंद आहे. अशा कंडिशनमध्ये अशा प्रकारे शेतकऱ्यांना वेटीस जाणं म्हणजे शेतकऱ्यांवर मोठा अन्याय आहे. आणि या विषयामध्ये जेव्हा ही माहिती मिळाली रात्री, जिल्ह्याचे पालकमंत्री रवींद्र चव्हाण साहेब त्यांच्या कानावर विषय घातलाय. भारतीय जनता पक्षाचे साताऱ्यामधले नेते आणि कृष्णा सहकारी साखर कारखाने आणि कृष्णा हॉस्पिटलचे अध्यक्ष डॉक्टर अतुल भोसले यांच्या कानावर हा सगळा विषय लगेच घातला गेला. ते तातडीने त्या ठिकाणी पोहोचले आणि उद्या सकाळी सातारा आरटीओच्या सगळ्या अधिकाऱ्यांना माननीय मंत्री महोदय रवींद्र चव्हाण साहेब यांनी मुंबईमध्ये बोलून घेतलेला आहे आणि या विषयावरचा तातडीचा तोडगा त्यांनी काढायला सांगितलेला आहे. अशा प्रकारे सिंधुदुर्गातल्या आंबा उत्पादक शेतकऱ्यांची अडवणूक आम्ही सहन करणार नाही. त्यामुळे लवकरात लवकर उद्यापर्यंत हा विषय संपेल त्यातला आणि पूर्वीप्रमाणे आंब्याची पार्सल जी आहे आमची ती लक्झरीवरनं मुंबईमध्ये भेट पार्सल जायला सुरुवात होईल. मला त्यामुळे कोणीतरी बाजारात ते दलाल जे आहे ते दलाल आंबा जाऊ नये, आता आपल्याकडे यावा. डायरेक्ट जाऊ नये सांगलीमध्ये, डायरेक्ट जाऊ नये पुण्यामध्ये आंबा, की जो शेतकऱ्याला डायरेक्ट फायदा होतोय. आणि यासाठी ही दलालांची जी कारस्थान आहे आणि त्यामुळे आरटीओला हाताशी धरून हा आंबा अडवण्याचं काम हे त्यांच्याकडनं होत आहे. आणि त्यांना आरटीओ सारखे अधिकारी भरीच पडतात. ही सगळ्यात अत्यंत दुर्दैवी गोष्ट आहे की सामान्य शेतकरी जो आपल्या मालाला शेतमालाला जास्त भाव मिळावा म्हणून प्रयत्न करतोय, त्याला त्याची मात्र अडवणूक या सगळ्या विषयामध्ये होते असं माझं म्हणणं आहे. पुण्यातले दलाल असतील किंवा कोल्हापुरातले दलाल असतील किंवा मुंबईतले दलाल असतील, यांना डायरेक्ट आंबा, यांना बायपास करून आंबा चालला आहे आणि तो शेतकऱ्यांचा डायरेक्ट मार्केटमध्ये थेट ग्राहकांपर्यंत आंबा पोहोचवतोय. त्याला तो असं पोचू नये त्यातला, शेतकऱ्यांना जास्त दर मिळू नये अशा पद्धतीचं कारस्थान हे दलालांकडनं यावश्यक होतं. आणि त्याला
आरटीओची साथ आहे असा आमचा आरोप आहे. थँक्यू. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.